दुःख सुरू होते माझ्या जन्माआधीपासून. मृत्यू वाट पाहत होता जन्माआधीपासून. कशा सांगू या गोष्टी, आता पूर्ण ऐका एका एका ओळीने. जन्म झाला माझा जेलमध्ये, आईवडिलांचा चेहरा ना पाहू शकलो. रडत राहिली माझी आई देवकी, दुरावा मिळाला भेट म्हणून, होती भेटती मामाकडून. होते लाचार आई वडील ते, 6 भावांना मारले समोर त्या. अश्रू होते आईच्या डोळ्यात त्या. तसा होतो देवच मी, आई वडील माझे दैवत ते. होते दोघेही जेलते, जन्मताच मिळाले कर्तव्य ते. गेले बालपण संघर्षात ते, ज्या आईने केले संगोपनही. गेलो दूर मी तिच्यापासूनही. विधीचे काय विधान होते, काय लिहून ठेवले माझ्या कर्मामध्ये. तुम्ही रडू तरी शकता सुखाने, मी रडूही ना शकलो सुखाने. सांगायला तर मी होतो सर्वस्वी, राजा पण मी, रंक पण मीच. भरले होते जीवन माझे कष्टाने, अंत नव्हता माझ्या दुःखांचा. खेळण्या बागडण्याच्या वयात कर्तव्य होते माझे अनेक ते. 16 वयाचे होते माझ्या आईवडिलांना, जे वर्षानुवर्ष होते कैद ते. धर्म आणि कर्माच्या आधारे ते वृंदावन पण सोडले, मथुरेच्या त्या गल्ल्यांमधल्या आठवणी पण सोडल्या. वृंदावनच्या सोबत नशीब पण माझे बसले रागावून. जीवा पलीकडील माझी प्रिय राधाराणी पण बसली हरवून. केला त्याग त्या बासरीचा, सगळं काही सोडून गेलो मी दूर. सुदर्शन धारण करून कान्हा विसरून गेला त्या मुरलीची धून. धर्म वाचवण्यासाठी आता हस्तिनापूरला गेलो मी निघून. लोणी चोरणारा आता बनला न्यायाधीश. काळाचे चक्र पण विचित्र आहे, मी जिंकून सुद्धा हारलेलो आहे. धर्म वाचवणाऱ्याला जग कपटी म्हणून बोलू लागले. अनेक प्रकारचे मिळाले शाप, अश्रूही सुकले त्या गांधारी आईच्या श्रापाने. माझी द्वारका नगरी बुडाली, माझी बासरीही सुटली. मी काय असे पाप केले होते या जीवनात, जी माझी प्रेमिका ही दूर गेली. थोडा विसावलो विश्राम काय करायला, तोच एक बाण लागला माझ्या पायाला. तुम्ही जगता जीवन निवांत, मी मरूही ना शकलो निवांत. या मानव रूपामध्ये मी काय काय नाही पाहिलं. माझ्या पिढीचा नाश पाहिला, बर्बरीचं मस्तक पाहिलं, द्रौपदीचं चीरहरण आणि अभिमन्यूचं अकाली मरण पाहिलं. कुरुक्षेत्राच्या या भूमीमध्ये भारी भरकम विध्वंस पाहिला, भारी भरकम विध्वंस पाहिला, भारी भरकम विध्वंस पाहिला.